तर शंकरपाळे करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो मैदा, त्याचप्रमाणे 125 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे आणि मीठ घेतलेला आहे 1 लहान चमचा। चला तर मग आता शंकरपाळे बनवायला सुरुवात करूया। तर सर्वात अगोदर आपल्याला मैदा जो आहे तो गाळून घ्यायचा आहे। तर इथे मी एक गाळणी घेतलेली आहे, बारीक गाळणी। तर आपण मैदा गाळून घेऊया। तर मैदा मी आता गाळून घेतलेला आहे। आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे पिठी साखर। तर पिठी साखर देखील आपल्याला गाळून घ्यायची आहे। तर 125 ग्रॅम पिठी साखर, त्याचप्रमाणे यामध्ये आता टाकायचं आहे 1 लहान चमचा मीठ आणि हे सुद्धा मी गाळून घेत आहे। तर आता सर्व जे ड्राय इंग्रेडिएंट्स आहेत ते आपण व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे आहेत। इथे मी घेतलेलं आहे तेल आणि तूप। तर 50 ग्रॅम तेल आणि तूप दोघं एकत्र घेतलेले आहेत आणि हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। तर आता मी यामध्ये टाकून घेते, म्हणजेच तेलाचा आणि तुपाचा आपल्याला मोहन द्यायचा आहे, जेणेकरून जे शंकरपाळे आहेत ते छान खुसखुशीत होतील। तर एकूण 50 ग्रॅम एवढं तेल आणि तूप, म्हणजे दोघंही एकत्र 50 ग्रॅम घेतलेले आहेत। तेल व तूप टाकल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि याची अशी मूठ बसायला हवी। जेव्हा तुमचं असं तयार होईल, व्यवस्थित अशी मूठ बसेल, त्यावेळेस तुमचे शंकरपाळे एकदम परफेक्ट होतील। तर हे सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि आता पाणी टाकून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया। तर मैदा मी व्यवस्थित असा एकत्र करून घेतलेला आहे आणि एकमेकावर व्यवस्थित रगडून घेतलेला आहे। आता पाण्याच्या मदतीने आपण याचा घट्टसर अशी गोळा तयार करून घेऊया। तर शंकरपाळ्यांचं पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि त्याचे 4 असे भाग केलेले आहेत आणि आता आपण याची पोळी लाटून घेऊया आणि शंकरपाळे तयार करूया। तर या 4 गोळ्यांपैकी एक इथे मी गोळा घेतलेला आहे आणि त्याला मैदा लावून घेतलेला आहे। आता आपल्याला याची पोळी लाटायची आहे। तर आता शंकरपाळ्याची जी पोळी आहे ती मी लाटून घेतलेली आहे। आता आपण याचे शंकरपाळे तयार करून घेऊया। तर आता हे शंकरपाळे मी कापून घेतलेले आहेत। तर अशाच पद्धतीने मी इतरही शंकरपाळे तयार करून घेते, त्यानंतर ते आपण तळून घेऊया। तर शंकरपाळे तळण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे। तर तेल देखील आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण शंकरपाळे तळून घेऊया। तर शंकरपाळे आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायचे आहे, जेणेकरून ते खुसखुशीत होतील आणि त्याला रंग देखील छान येईल। तर अशा प्रकारे आपले इथे शंकरपाळे तळून झालेले आहेत। तर अशाच पद्धतीने मी इतरही शंकरपाळे तळून घेते। तर अशा प्रकारे तयार झालेले आहे आपले दिवाळी स्पेशल शंकरपाळे। तर तुम्ही माझी ही शंकरपाळ्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली। त्याचप्रमाणे जर तुम्हाला माझ्या दिवाळी स्पेशल रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।